नमस्कार मित्रांनो, कुक विथ स्मितामध्ये आपलं सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत पारंपरिक खाद्यपदार्थ अनारसे। खुसखुशीत व जाळीदार अनारसे पाहूनच प्रत्येकाच्या तोंडाला पाणी सुटते। चला तर पाहूया अनारसे बनविण्याची सोपी पद्धत। सर्वप्रथम आपण इथे 1 वाटी बासमती तांदूळ घेऊया। त्यानंतर तांदळाला 3 ते 4 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया। आता यामध्ये 2 कप पाणी टाकून 3 दिवस भिजवून घेऊया। 3 दिवस पर्यंत दररोज हा तांदूळ स्वच्छ धुवून त्याचे पाणी बदलत राहायचे आहे। तीन दिवस हा तांदूळ भिजल्यानंतर त्याच्यातून थोडा आंबट वास यायला लागतो। त्यातलं सगळं पाणी आता काढून घेऊया आणि पाण्याने स्वच्छ धुवून याच्यातलं संपूर्ण पाणी काढून घेऊया। आता हे तांदूळ स्वच्छ व कोरड्या कापडावर पसरवून घेऊया। तांदूळ लवकर सुकविण्यासाठी मी इथे कापडाखाली पेपराचा वापर केला आहे। दोन तासानंतर तांदूळ थोडा कोरडा झाला आहे। आता तांदूळ मिक्सरमध्ये दळून घेऊया। इथे मी तांदळाचं पीठ बनवून घेतलं आहे। आता या पिठला चाळून घेऊया। त्यानंतर या पिठात स्वादानुसार बारीक केलेला गूळ टाकून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया।
या मिश्रणाला मिक्सरच्या भांड्यात टाकून एकजीव होईपर्यंत फिरवून घेऊया। आता हे मिश्रण झाकून 2 तासापर्यंत बाजूला राहू देऊया, जेणेकरून या मिश्रणाला गुळामुळे पाणी सुटेल व छान असा गोळा तयार करण्यात मदत होईल। आता या पिठाला व्यवस्थित मळून घट्ट गोळा तयार करून घेऊया। आता हे झाकून एक रात्रभर बाजूला राहू देऊ। तुम्ही पाहू शकता की पीठ छान असं मुरलं गेलं आहे। या पिठाला थोडा तुपाचा हात लावून परत एकदा छान असं मळून घेऊया। आता या पिठाचा छोटा गोळा घेऊन अनारसेला हातावर छान असं थापून घेऊया। आता प्लेटवर थोडी खसखस टाकून त्यावर हा अनारसा परत थोडासा थापून घेऊया। आता अनारसा तळण्यासाठी तेल गरम करून घेऊया। तेल मीडियम हीटवरच गरम करायचे आहे। अनारसा तळताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, ती म्हणजे जेव्हा आपण अनारसा तेलात सोडतो तेव्हा जी खसखस लावलेली बाजू आहे ती वरच्या बाजूला आली पाहिजे। आता याच्यावर थोडं थोडं तेल सोडून मध्यम आचेवर तळून घ्यायचं आहे।
4 ते 5 मिनिटांनंतर अनारसे छान असे तळून तयार झाले आहे। याला तेलातून काढून घेऊया। जर आपल्याला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारात नक्की शेअर करा।